नमस्कार. मी पुन्हा एकदा तुमच्या समोर तुमच्या माझ्या बालपणीची एक गोड आठवण घेऊन आले आहे. आणि आज जो खेळ खेळणार आहोत त्या खेळाचं नाव आहे चिठ्ठ्या. हा खेळ खूप सोपा आहे. तुम्ही पण तुमच्या बालपणी हा खेळ खेळला असताल. कुणाला हा खेळ तुमच्यापैकी बऱ्याच जणाला हा खेळ माहीत नसेल आणि नाहीतर त्यांच्याकडं हा खेळ वेगळ्या पद्धतीने खेळला जात असेल, ह्याला वेगळं नाव असेल त्यांच्याकडं. आम्ही तर याला चिठ्ठ्याच म्हणायचो. आणि खूप गोड आठवण आहे. आणि हा खेळ खेळताना खूप जुन्या आठवणी अशा जाग्या झाल्या. तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून असं वाटेल की अरे आपण पण असेच हा खेळ खेळायचो. आणि तुम्हाला पण तुमच्या बालपणाची नक्कीच आठवण होईल. आणि एवढाच उद्देश आहे माझा की आपल्या बालपणाची आपल्याला आठवण व्हावी, आपल्या लहान मुलांना आता ते खेळ माहीत व्हावेत आणि तुम्ही पण त्यांच्यासोबत नक्की हा खेळ खेळा. आणि जर तुम्ही आणखीन माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी पुढे जे खेळाचे व्हिडिओ घेऊन येणार आहे ते व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर बघता येतील. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे उधळले आहेत मी चिठ्ठ्या. आता पटपट आपापल्या 4 घ्यायच्या चिठ्ठ्या आणि पटपट उघडायच्या आहेत. बघायचं कुणाला कोणती चिठ्ठी लागली ती. आता बघूया कोण जिंकतंय. पहिला नंबर कोणाला 4 लागते चिठ्ठ्या ते बघूया. बोलल्या का सगळ्यांना? ठीक आहे. आता मी समोर रोहनला चिठ्ठी द्यायला लागले. दाखवायची नाही हा चिठ्ठी आपापली, देताना पण दाखवायची नाही. पटपट पटपट द्या. असा खेळायचं, दाखवायचं नाही कुणाला चिठ्ठी आपापल्या. म्हणजे लक्ष ठेवायचं कुणाला लागतील हात टाकायला पटकन. मग श्रेयाला चिठ्ठी लागलेली आहे लवकरच. आता बघूया त्याला कोणती चिठ्ठी लागलेली आहे ती. 1 2 3 4 मोगऱ्याची चिठ्ठी लागलेली आहे. तर आता श्रेयाला 500 म्हणजे असे गुण द्यायचे आहेत 500. आणि नंतर मीच टाकला होता ना? नाही रोहननं टाकला होता तर त्याला 400 आणि मला 300 आणि श्रेला 200. तर असा हा खेळ असतोय. तुम्ही पण खेळा हा खेळ. तुम्ही पण खेळला असतालच तुमच्या लहानपणी. खूप छान खेळ आहे हा. तर बघा मग तुम्हाला आवडतोय का हा खेळ. तुम्ही पण नक्की खेळा. बघितला ना मग खेळ कसा वाटला तुम्हाला हा खेळ. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू. आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.